This video is designed by Samir Sayyed from Raigad. Birds. Duck. Duck याने बदक. Cock. Cock याने कोमड़ा. Pigeon. Pigeon याने कबूतर. Crow. Crow याने कावड़ा. Eagle. Eagle याने गरुड़. Peacock. Peacock याने मोर. Woodpecker. Woodpecker याने सुतार पक्षी. Ostrich. Ostrich याने शाहमुर्ग. Sparrow. Sparrow याने चिमनी. Parrot. Parrot याने तोता. Hen. Hen याने कोमड़ी. Owl. Owl याने घुबड़. बहुत बहुत शुक्रिया. जिल्हा परिषद शाळा माळेवाडी शेवगाव यांनी हे स्लाइड तयार केल्याबद्दल त्यांचे हार्दिक धन्यवाद.